हातापायांचे टॅनिंग घालवण्यासाठी 7 घरगुती उपाय. उन्हाळ्यात बहुतेक लोकांचे हात पाय काळे होऊ लागतात. हे टाळण्यासाठी लोक अनेक प्रयत्न करतात. जर तुम्हालाही टॅनिंगचा त्रास होत असेल तर या टिप्सचा वापर करून तुम्ही तुमचे काळे हात पाय गोरे करू शकता. त्यासाठी घरात उपलब्ध असलेल्या गोष्टींचा वापर करून हातापायाची त्वचा उजळवू शकता. चला त्या गोष्टींबद्दल जाणून घेऊया. नंबर 1. उन्हाळ्यात हातपाय काळे होणे ही एक सामान्य समस्या आहे. हे टाळण्यासाठी उन्हात बाहेर जाण्यापूर्वी सनस्क्रीन लावणे आवश्यक आहे. जर तुम्ही सतत उन्हात असाल तर दर 2 तासांनी सनस्क्रीन वापरा. यामुळे तुमच्या त्वचेवरील काळेपणा दूर होईल आणि तुमची त्वचा चमकदार होईल. दिवसातून किमान 2 ते 3 वेळा चेहरा आणि हात पाय थंड पाण्याने धुवा. यामुळे शरीरातील धूळ, माती आणि घाण निघून जाईल. 2. याशिवाय कोरफड जेल लावा. दही, लिंबाचा रस, बेसन आणि हळद मिक्स करून 15 मिनिटे लावा. हा लेप तुम्ही त्यांचा फेस पॅक किंवा स्क्रब म्हणून देखील वापर करू शकता. काही लोकांना या गोष्टीपासून ॲलर्जी होऊ शकते. तुम्हाला याबाबत काही समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. 3. चंदन पावडरमध्ये लिंबाचा रस आणि गुलाब पाणी घालून पेस्ट बनवा आणि त्वचेवर लावा. 15 मिनिटांनी त्वचा स्वच्छ करा. यामुळे त्वचा उजळण्यास मदत होईल. 4. संत्र्याच्या साली वाटून पावडर करा. त्या पावडरमध्ये दही घाला आणि ही पेस्ट हातापायाला लावा. खूपच फायदा होईल. 5. टोमॅटोमध्ये लायकोपेन नावाचं अँटीऑक्सिडेंट असतं. ते ब्लीचचे काम करते. त्यामुळे त्वचा स्वच्छ होते आणि त्वचेचा रंग उजळतो. त्यासाठी टोमॅटो त्वचेवर रगडा. असे नियमित केल्याने हातापायांच्या त्वचेवर चमक येईल. 6. बटाट्याचा रस घाला आणि 1 चमचा भरून लिंबाचा रस, 1 चमचा चंदन पावडर मिसळा. तयार आहे डी-टॅन पॅक. हा पॅक लावून तुम्ही उन्हामुळे झालेलं टॅनिंग सहज काढू शकता. हा डी-टॅन पॅक 15 मिनिटांसाठी त्वचेवर लावून ठेवा आणि नंतर पाण्याने धुवा. 7. टॅनिंग दूर करण्यासाठी कच्चे दूध खूप प्रभावी उपाय आहे. कच्च्या दुधात हळद आणि लिंबाचा रस घालून ही पेस्ट टॅन झालेल्या भागावर मसाज करा आणि पेस्ट सुकल्यानंतर धुवा. तुम्हाला दिसेल की त्वचेची चमक परत येत आहे. तर उन्हाने काळवंडलेल्या त्वचेसाठी या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.